रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अळूच्या पानांची वडी. ही आपण मालवणी पद्धतीत बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ही अळूची पानं आहेत, ही धुवून स्वच्छ करून घेतलेली आहेत. ही मी गावावरून आणलेली आहेत अळूची पानं. आणि आता आपण त्याची वडी बनवूया. हे लसणीचे 2 मोठे कांदे आहेत सोलून घेतलेले, त्याचे पाकळ्या एवढे झालेले आहेत. 2 मोठे चमचे सफेद तीळ आहेत. 2 इंच आलं आहे. मी 8 मिरच्या हिरव्या घेतल्या आहेत. चिंच घेतली आहे. अर्धी वाटी ओलं खोबरं आहे आणि 1 मोठा चमचा जिरं. कोथिंबीर, ही कोथिंबीर मी देठासकट घेतलेली आहे, कारण ती ही मिक्सरला लावायची आहे. तर देठ त्याचे घेतले तर त्याला सुवास चांगला येतो कोथिंबीरीचा. चवीपुरतं मीठ, 1 मोठा चमचा लाल मालवणी मसाला, 1 चमचा हळद आणि हे कोकमाचा रस आहे. 2 चमचे कोकमाचा रस हा आपल्याला अळूच्या पानांना लावायचा आहे. हे 400 ग्राम बेसन आहे आणि आपल्याला तळण्यासाठी तेल लागेल. हे वडी बनवते वेळी पहिल्यांदा हे शिरा जे असतात अळूच्या पानांना ते असे काढून घ्यायचे. कारण ह्या शिरांमध्ये जे पाणी असतात त्याच्यामध्येच खाज असते अळूच्या पानांना. ते असे काढून घ्यायचे सगळे करून. हे शिरा काढून झाल्यानंतर अळूचं पान उलटं करून सरळ करून घ्यायचं हे, आणि मग लाटणीने हे असं दाबायची त्याच्या शिरा. जे आपण कापलेले शिरा आहेत ते दाबून घ्यायचे असं लाटणीने. म्हणजे त्याच्यातलं जो पाणी असतो ना तो सगळं निघून जातो. आणि खाली पेपर घ्यायचं, म्हणजे ते पेपरामध्ये पाणी मुरलं जातं. पेपरमध्ये काढून घ्यायचं, नाही तर खाली टिश्यू पेपर ठेवून लाटलं तरी चालतं. आणि ते असे मग हे दाबल्यानंतर असे होतात. आणि अळूची वडी भरते वेळी पण चांगलं नरम पान होतं आणि ते लूज होत नाही भरते वेळी. तशी मी ही सर्व दाबून घेतलेली आहे लाटणीने. आता आपण करायला सुरुवात करूया. लसूण, आलं, मिरची, चिंच, ओलं खोबरं आणि जिरं हे सगळं आपण आता मिक्सरला लावून एकदम बारीक करून घेऊया. ही आपली पेस्ट आता आलं लसूण खोबरं सगळं लावून हे मिक्सरला ही पेस्ट झालेली आहे. आता ही आपण बेसनमध्ये घालूया. हळद घातली आपण, लाल मसाला, सफेद तीळ, मीठ, हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. दोन चमचे आपण हे तांदळाचं पीठ वापरूया, कारण हे दाखवलं नव्हतं. तांदळाचं पीठ वापरल्यानंतर अळूची वडी जरा कुरकुरीत होतं. आणि तळून झाल्यानंतर ते जास्त उशीर असं ठेवलं तरी नरम होत नाही. पहिल्यांदा पान आपण असं कापून घेऊया वरून. ह्याचा वरचा जो भाग असतो ना तो काढून टाकायचा, म्हणजे भरते वेळी वाकडी तिकडी भरली जात नाही. आणि पोकळ राहिली की ते कापते वेळी अळूची वडी सुटली जातात. त्यासाठी हे वरचा भाग असा जो त्रिकोणी असतो तो काढून घ्यायचा. आणि आता आपण जरा कोकमाचा रस लावून घेऊया. कोकमाचा रस नसेल तर लिंबूचा रस लावला तरी चालेल.
असं चारी बाजूने लावून घ्यायचं, म्हणजे खातेवेळी आपल्याला खाज लागत नाही अळूच्या वडीची. असं मी आता सगळ्या पानाला लावून घेते. या अळूच्या पानांना आपण सगळ्या कोकमाचा रस लावून घेतलेला आहे. आणि आता आपण हे सारण सगळं भरूया. सारण जरा घट्ट ठेवायचं, म्हणजे उसळले जात नाही अळूचे वडे. त्या पिठामध्ये कांदा खोबरा भाजून टाकलं तरी चालतं. हे आपण एक उलट आणि एक सुलट असं लावायचं आहे. एक ह्या बाजूला तोंड आणि एक त्या बाजूला तोंड असं भरायचं आहे आपल्याला. बेसन आपण फ्रेश वापरतो, त्यामुळे ते घरी आपण बनवलेलं बेसन दळून आणलेलं असलं तर जरी घरी ठेवलं तरी त्याला गुटळे पकडतात. त्यावेळी आपण ते पटकन चाळण्यापेक्षा मिक्सरला लावून घ्यायचं. आता आतमधलं आपण छोटं बसवलं आहे पान. आतलं पान असतं ते आपण छोटं ठेवायचं. असे आपण आता 3 थर बसवले आहेत. हे आता एक बाजू अशी आपण जोडून घेऊया. आणि ही दुसरी बाजू जोडून घेऊया. आता आपण वरून बेसन लावून घेऊया. मी 3 थर लावले आहेत. तुम्हाला 2 पाहिजे तर तुम्ही 2 थर लावू शकता. आता आपण हे असं जोडून घेऊया. तोडते वेळी पण हा भाग जो असतो सुरुवातीचा तो असा पॅक करून घ्यायचा, म्हणजे वडी खुलत नाही. मग आता हे असं रोल करत जायचं हलक्या हाताने. सुरुवातीचा शेवटचा जो भाग असतो पानाचा तो बंद करून घेऊया पहिला. जसं आपण बेसन चांगलं लावणार तसा तो पॅक होत जातो. हा आपला रोल एक तयार झालेला आहे. आता आपण दुसरा रोल करून घेते आणि आपण हे उकडून घेऊया. मग 2 रोल आपण भरून घेतलेले आहेत. आता हे आपण कुकरमध्ये उकडायला ठेवूया. उकडत ठेवताना पहिलं आपले हे जाळीला चांगलं तेल लावून घ्यायचं. असं चांगलं तेल लावायचं जाळीला. कुकर मी पाणी टाकलं आहे. कुकरमध्ये 1-1.5 ग्लास पाणी टाकलं आहे आणि छोटा टोप ठेवला आहे त्याच्यामध्ये. म्हणजे जेवढी आपली जाळी असेल तेवढं भांडं आपण त्याच्यावरती ठेवायचं आतमध्ये. ही जाळी ठेवली त्या टोपावरती बरोबर बसली आहे. आता मी ह्याला 4 शिट्या देणार आहे. कुकर बंद करून 4 शिट्या देणार. हे आपले उकडून झालेले आहे. ह्याला मी 3-3 थर लावलेले आणि हे जाड झाले आहेत म्हणून मी ह्याला 6 शिटे दिली आहेत.
आणि अर्धा तासानंतर थंड झाल्यानंतर कुकर उघडलेले आहे. हे चांगले आता घट्ट झालेले आहे. आता हे कापून आपण तळून घेऊया. गरम गरम काढायचे नाही, जर थंड झाल्यानंतरच काढायची, म्हणजे हे कापायला छान मिळतात. असे आपले वड्या चांगले आकार येतात कापायला थंड झाल्यानंतर. असे जसे आपल्याला जाड पाहिजे, बारीक पाहिजे तसे ते कापायचे. काही लोक गूळ पण टाकतात, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गूळ टाकू शकता. वडी आपले सगळे कापून झालेली आहेत आणि आता आपण तळून घेऊया. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तापलं की नाही ते असं बघण्यासाठी आपण थोडंसं असं भाग सोडायचं, मग आपल्याला समजतं तेल आपलं तापलेलं आहे. म्हणजे आपण जे घातलं ते वरती आलं की असं समजायचं की तेल तापलं आहे. हे आपण एक एक वडी आता सोडून घेऊया. गॅस मीडियम वरती ठेवायचं, नाही तर एकदम लाल लाल होऊन जातात आणि आतून कच्चं राहणार. मग परतून घेऊया. चांगलं आपलं गोल्डन झालेले आहे. हे बघा, अशा पद्धतीत आपण हे सगळे तळून घेऊया. तर टिश्यू पेपरवरती ठेवलं की तेल, एक्स्ट्रा तेल असतं ते निघून जातं, म्हणून टिश्यू पेपरवरती काढायचं. बाकीचे आहेत ते वडी आता आपण तळून घेऊया. अळूची वडी आपली तळून झालेली आहे. एकदम चांगली क्रिस्पी झाली आहे आणि चवीला पण एकदम छान झाली आहे. ही मी आमच्या मालवणी पद्धतीत बनवून दाखवलेली आहे. ही अशी तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.